मिस्टर ऑलिव्हर शिमल्यातील एका इंग्रजी शाळेतील शिक्षक. ती शाळा खूप प्रसिद्ध होती. त्या शाळेत शिकायला येणारी सर्व मुलं ही श्रीमंत घरातली होती. बाजारातील असलेल्या सिनेमा आणि हॉटेलांमुळे शिमला बाजार हे एक नियमित वर्दळीचं ठिकाण होतं. इथे नेहमी गर्दी असायची. ऑलिव्हर रोज संध्याकाळी शाळेपासून 3 मैल चालत इथे यायचा आणि काळोख पडल्यानंतर पुन्हा शाळेकडे परतायचा. या दोन्ही ठिकाणांना जोडणारा एक मुख्य रस्ता होता आणि एक छोटी आडवळणाची पायवाट सुद्धा होती. अर्थात या पायवाटेवर वर्दळ जास्त नसायची, कारण ती पायवाट खूप भयावह होती. उंच आणि गर्द झाडींमधून वारा वाहू लागला की खूप भयाण आवाज येत असे. त्यामुळे सहसा लोक या वाटेने प्रवास करणं टाळत असत. पण ऑलिव्हरला मात्र याची कधीही भीती वाटत नसे. तो नेहमी याच रस्त्याने ये जा करीत असे. असाच एके रात्री तो नेहमीप्रमाणे बाजारातून याच आडवाटेने शाळेकडे चालला होता. त्याच्या हातात असलेल्या बॅटरीतील सेल संपत चालले होते. त्यामुळे बॅटरी सारखी चालू बंद होत होती. म्हणून तो भराभर पावलं टाकत चालला होता. मध्येच रस्त्यात एका मोठ्या दगडावर कोणीतरी बसलंय असं त्याला दिसलं. म्हणून त्याने जवळ जाऊन पाहिलं. तेव्हा त्याच्या असं लक्षात आलं की हा त्यांच्याच शाळेतील एक विद्यार्थी आहे. ऑलिव्हरला भयंकर राग आला. दिवस मावळल्यानंतर मुलांनी बाहेर पडायचं नाही असा त्यांच्या शाळेचा नियम होता, आणि तरीही हा मुलगा इथे. ए, कोण रे तू? इथे काय करतोयस? ऑलिव्हरने दरडावून विचारलं. पण तो मुलगा काहीही बोलला नाही. ऑलिव्हर त्याच्या जवळ गेला. त्याच्या जवळ जाताच त्याच्या असं लक्षात आलं की आपला चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत धरून तो मुलगा रडत होता. नाव काय रे तुझं? आणि रडायला काय झालं? ऑलिव्हरचा राग आता हळूहळू शांत होत होता. आणि मला एक सांग, तू या अशा वेळेला शाळेच्या बाहेर का आलायस? पण तरीही तो मुलगा काहीही बोलला नाही. आता मात्र ऑलिव्हर चिडला. अरे वर बघ, काय झालं ते तरी सांग. आणि त्या मुलाने ऑलिव्हरकडे बघितलं. पण त्याच्याकडे पाहताच ऑलिव्हरचा चेहरा पांढरा पडला. त्याची दातखिळीच बसली. कारण कारण त्या मुलाला डोळे, नाक, कान, तोंड काहीही नव्हतं. होता फक्त एक गोल गोळा आणि त्यावर शाळेची टोपी. ऑलिव्हरच्या हातातली बॅटरी खाली पडली. तो तसाच मागे वळून काळोखातून जंगलातील रस्ता तुडवत शाळेच्या दिशेने पळू लागला. जीवाच्या आकांताने जमेल तितक्या वेगाने धावत पळत तो अखेर शाळेच्या गेटवर पोचला. हातात मशाल धरलेल्या वॉचमनला पाहताच त्याच्या थोडा जीवात जीव आला. तो वॉचमन ऑलिव्हरच्या जवळ आला. काय झालं साहेब? इतके घाबरलेले का दिसताय? त्यावर ऑलिव्हर जंगलाच्या दिशेने बोट दाखवीत म्हणाला, ते ते तिकडे ते तिकडे जंगलात काहीतरी आहे. एक मुलगा, पण पण त्याला तोंड नाहीये. तोंड नाही? तोंड नाही म्हणजे तो असा दिसत होता का? असं म्हणत वॉचमनने त्याच्या हातातली मशाल आपल्या चेहऱ्याजवळ आणली. त्याचा चेहरा पाहताच ऑलिव्हर खाली कोसळला. कारण त्या वॉचमनला सुद्धा तोंड नव्हतं.